नमस्कार, मी किरण सुदर्शन बुटले. माझी आई सुमती खिरडे, तिला 3 महिन्याच्या अगोदर कॅन्सर डिटेक्ट झालेला होता. आणि जेव्हा आम्हाला कळलं की तिला कॅन्सर आहे तर आमच्या पायाखालची जमीन निघून गेल्यासारखी झाली होती. कारण 4 स्टेजचा कॅन्सर म्हटल्यानंतर तर मी तिथे पहिल्यांदा रडणंच चालू केलं आणि मला कळलंच नाही नेमकं की मी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. डॉक्टरांनी आम्हाला सजेशन्स दिले की किमोथेरपी करा. कोणी म्हणाले की किमोथेरपी केल्यानंतर हा प्रॉब्लेम होणार, तो प्रॉब्लेम होणार. मी खूपच घाबरलेली होती. अशातच मला एक व्हिडिओ मिळाला ज्याच्यामध्ये डॉक्टरांसारखे असणारे डॉक्टर दिलीप डोणेकर सर हे मला देवाच्या स्वरूपात मिळाले. आणि आम्ही डॉक्टर डोणेकर सरांना लगेच भेट दिली आणि डोणेकर सरांनी आम्हाला अगदी विश्वास दिला की नाही, कुठल्याही पद्धतीने हा 4 स्टेजपर्यंत जरी गेला असेल परंतु तुम्ही घाबरू नका आणि 2 महिन्यामध्ये मी तुमच्या आईची पूर्णपणे गाठ ही पूर्णपणे नाहीशी करून दाखवेल, हा माझा विश्वास आहे. डोणेकर सरांना मी पहिल्या दिवशी त्यांनी जेव्हा मला मेडिसिन दिली तर मी लगेच त्यांना 2-2 दिवसांनी परेशान करणं चालू करून दिलं. सर कसं होईल, मला रडायला येत आहे, सर कसं होईल, मला रडायला येत आहे. सरांनी मला भरपूर वेळ देखील दिला, समजून सांगितलं आणि मी मग माझं हळूहळू रडणं कमी झालं. कशामुळे तर डॉक्टर डोणेकर सरांमुळे. कारण त्यांनी जो मला विश्वास दिलेला होता त्या विश्वासामुळे माझ्यामध्ये एक एनर्जी निर्माण झाली, एक पॉझिटिव्हिटी निर्माण झाली आणि त्या पॉझिटिव्हिटीमुळे मी माझ्या आईला देखील पॉझिटिव्हिटी देऊ शकते. ती जर निर्माण नसती झाली तर कदाचित मी पण पॉझिटिव्ह झाली नसती आणि मी माझ्या आईला देखील पॉझिटिव्ह बनवलं नसतं. कारण कुठलीही घटना ही डोक्यापासून येत असते. जर तुम्ही तुमचं ब्रेन चांगलं ठेवलं, डोकं जर तुम्ही मस्तिष्क अगदी म्हणजे आपलं जे डोकं आहे ते तुम्ही जर पॉझिटिव्ह ग्रोथनी वाढवलं आणि पॉझिटिव्ह ग्रोथकडे तुम्ही जर वळलेत ना की बरोबर सगळं काही चांगलं होत असतं. आणि मला असं वाटतं की किमोथेरपीज ही फक्त कॅन्सरवरती या आजारावरती पूर्णपणे हा आजार नाहीसा करण्यासारखी नाही आहे. कारण आपल्याकडे खूप साऱ्या ऋषी मुनींनी आधीपासूनच आयुर्वेदावरती खूप मोठा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे रोग दूर झालेले आहेत. आणि आयुर्वेदच कॅन्सरवरती चांगल्या पद्धतीने उपचार करू शकते. 3 महिन्याच्या नंतर आता हे 2रा महिना आहे की तेव्हा मी आज जेव्हा गाठीला बघते आहे तेव्हा ती गाठ अगदी म्हणजे खूप कमी स्वरूपाची राहिलेली आहे. मला असं वाटतं की आपले सगळेच जण प्रिय असतात. जशी माझी आई मला प्रिय आहे तशी तुम्हालाही तुमचे आईवडील प्रिय असतील, भाऊ बहीण प्रिय असतील. तर तुम्हाला जर असं काही कळलं, आढळलं तर तुम्ही नक्कीच, मला असं वाटतं की डॉक्टर दिलीप डोणेकर सरांना भेट द्या. हे DGC नॅचरोपॅथी योग ट्रीटमेंट अँड कॅन्सर केअर सेंटर आहे. हे नागपूरला आहे आणि नागपूरला तुम्ही सरांना भेट द्या आणि आपल्या सगळ्या लोकांना, आपले जे आपले लोक आहेत त्यांना नक्कीच याच्यातनं लाभ होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि देवाच्या चरणी मी अशी सर्वांचं आरोग्य चांगलं राहो अशी मी देवाकडे प्रार्थना करते. आणि मला असं वाटते की देव हे डॉक्टरांच्या स्वरूपात आपल्याला इथे भेटत असतात, जे मला डॉक्टर डोणेकरांच्या याच्यामध्ये दिसले. कारण देव हे आपल्याला इथे स्वतः येत नाहीत तर ते मनुष्य रूपामध्ये येत असतात आणि असेच डॉक्टर डोणेकर सर मला देवरूपात मिळालेले आहेत. तुम्ही सुद्धा इथे भेट द्या आणि तुमच्या सर्व आप्तजनांची ट्रीटमेंट चांगल्या करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.